नमस्कार सर्वांना, मी कल्पेश पाटील आपलं क्राफ्टसर चॅनलवर स्वागत करतो। आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने गौरी मातेचं भित्तिचित्र पाहणार आहोत। गणपती निमित्त मी आजीकडे आलेलो आणि त्यांनी मग माझ्याकडून गौरी मातेचं भित्तिचित्र काढून घेण्याचा आग्रह केला। मी विचार केला की आपल्या मुलांना सुद्धा हे भित्तिचित्र कसं असतं गौरी मातेचं ते दाखवावं म्हणून हा व्हिडिओ शूट करतोय। तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। आणि हे भित्तिचित्र काढताना खूप अंधार होता, तर मेणबत्ती लावून आणि लाईटच्या उजेडात हे चित्र काढलेलं आहे। तर आपण बघू शकता हे भित्तिचित्र काढण्याच्या आधी काही प्रिपरेशन्स असतात, जसे की हे चित्र भिंतीवर काढलं जातं म्हणून त्याला भित्तिचित्र असं म्हणतात। तर बघा त्या भिंतीवर असा चौकोनी आकाराचा गेरू आणि लाल माती आणि शेण असं वापर करून त्या चौकोनी आकारामध्ये ते सारवण केलेलं असतं आणि ते सुकल्यानंतर त्यावर चित्र काढलं जातं। तर चित्र काढण्यापूर्वी साधारण खडू, रंगखडू किंवा पेन्सिल यांचा वापर करून आधी चित्र काढलं जातं आणि नंतर मग ते साधारण कपड्याने पुसून नॉर्मल लाईन्स दिसतील अशा प्रकारे ते विजिबल ठेवलं जातं आणि त्यावर तांदळाचं पीठ, चुना आणि पाणी मिक्स करून त्याचं लिक्विड बनवलं जातं आणि त्या लिक्विडने चित्र काढलं जातं। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते चित्र काढलं जातं आणि काही काळानंतर किंवा 5 ते 10 मिनिटांनंतर ते चित्र त्या भिंतीवर उमटायला सुरुवात करतं आणि आपली जी गौरी मातेची प्रतिमा आहे ती खूप सुंदर दिसू लागते आणि त्या गौरी मातेच्या प्रतिमेचं घरातली स्त्री ही पूजा करते आणि आपण गौरी मातेचा उत्सव साजरा करतो। आताच्या मॉडर्न बंगलो आणि फ्लॅट सिस्टीममुळे ही भित्तिचित्र हस्तकला लोप पावत चाललेली आहे आणि आपल्या नवीन पिढीला ही कला माहिती व्हावी यासाठी हा छोटासा प्रयत्न होता। तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।